सर आपल्या सोबत आहे. सर अवघे 2 दिवस राहिले आहे, कसे तुम्ही प्रचाराला समोर चालले, काय तुमचे मुद्दे? माझे मुद्दे उत्तर नागपूरचा विकास हा एकच मुद्दा आहे, बाकी विशेष काही मुद्दे नाही आहे. जी कामं 20 वर्ष नितीन राऊत साहेबांनी केलेली नाही, उत्तर नागपूरला शांघाय करेल, सिंगापूर करेल, अशी विविध त्यांनी स्वप्न दाखवली आणि स्वप्न दाखवून ती पूर्णत्वास नेली नाही. मी माझं केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यातही महायुतीचं सरकार 100% येत आहे आणि मी पण जवळपास निवडून येतच आहे. तर उत्तर नागपूर निवडून आल्यानंतर उत्तर नागपूरचा सर्वांगीण विकास करण्याचा आणि ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यांना व्यवस्थितरित्या विकसित करण्याचा, त्यांना मालकी हक्की पट्टे देण्याचा आणि हे जे उत्तर नागपूर भकास दिसतं त्याला सावरण्याचा मी प्रयत्न करेन. भाऊ, पूर्ण नागपूरचा जर विचार केला तर उत्तर नागपूर कुठेतरी मागास एरिया असं बघितलं जातं. उत्तर नागपूरची कुठेच, म्हणजे जसं कोणी VIP गेस्ट येणार आहे तर तो सगळा विकास जो आहे तो बाकीच्या एरियात दिसतो, पण उत्तर नागपुरात नाही, असं का? ते तुम्ही छवी कसं मिटवणार आहे? कसं आहे की आमचे 20-25 वर्ष नितीन राऊतनी वाया गमावले उत्तर नागपूरच्या जनतेचे सुद्धा आणि उत्तर नागपूरच्या विकासाचे सुद्धा. तर त्यामुळे उत्तर नागपूर जे आता खेड्यासारखं वाटतं यातून सावरण्याच्यासाठी निश्चितपणे खूप मोठा निधी लागेल, शासकीय निधी लागेल. तर त्या शासकीय निधीचा वापर उत्तर नागपूरचा विकास करण्यासाठी मी करेल, परंतु हे 20 वर्ष 25 वर्ष काहीही योजना या ठिकाणी न आल्या कारणाने आणि येथील विकास न झाल्या कारणाने येथील जागांच्या किमती फारशा म्हणजे वाढलेल्या नाही आहेत. कारण बेसिक प्रायोरिटी सेवा ज्या आहेत ह्या सेवा इथं उपलब्ध नसल्या कारणाने हा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. म्हणून दक्षिण नागपूर झालं, त्याच्यानंतर पूर्व नागपूर झालं, दक्षिण पश्चिम नागपूर झालं, या 3 नागपूर म्हणजे विधानसभा क्षेत्राच्या तुलनेमध्ये उत्तर नागपूरमध्ये प्रॉपरली विकास न झाल्या कारणानं ज्या काही गव्हर्नमेंट एस्टॅब्लिशमेंट यायला पाहिजेत, ऑफिसेस यायला पाहिजेत किंवा आणखी काही विविध लोकोपयोगी योजना यायला पाहिजेत, त्या आलेल्या नाही आहेत. मी त्याचा तसा प्रयत्न करेन. हो, बेरोजगार युवकांसाठी काय नेमकं आपला अजेंडा असेल, काय तुम्ही त्यांच्यासाठी रोजगाराच्या सुविधा? पहा, बेरोजगारीचा हा प्रश्न एक मोठा आहे आणि आमदार या नात्यानं बेरोजगारीच्यासाठी मी काही खूप काही रोजगार निर्मिती करेल अशी वल्गलना करणे मला काही बरोबर वाटत नाही. ठीक आहे, माझ्या आमदाराच्या म्हणजे कर्तव्य जी आहेत विधानसभेने एका आमदाराला जी कर्तव्य नेमून दिलेली आहे त्यामध्ये रोजगारी हा विषय जो आहे तो फार छोटासा असू शकतो. तरी परंतु उत्तर नागपूरमध्ये उपलवाडी ही इंडस्ट्रियल एरिया आहे आणि दुसरी एक छोटीशी एरिया आहे तुमच्या कामगार नगरच्या जवळ, तर त्या एरियाचा इंडस्ट्रियल एरियाचा चांगला विकास करणे आणि विकास करून तिथे जर रोजगार म्हणजे खूप मोठी एरिया नाही आहे ती इंडस्ट्रियल एरिया, त्या ठिकाणी काही रोजगारी दूर करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. परंतु बेरोजगारीचा हा प्रश्न जो आहे ना हा अजगरासारखा आव असून बसलेला आहे. सर्वांना रोजगार देतो म्हणजे खोटी आश्वासनं देणे पॉलिटिशियननी आता थांबवले पाहिजे, सत्य सांगितलं पाहिजे किंवा ह्या ज्या गोष्टी इतक्या होतील तितक्या करू. हां, विनाकारणच्या वल्गना रोजगार देणार, पूर्ण एम्प्लॉयमेंट देणार, ह्या खोटारड्या गोष्टी करू नयेत पॉलिटिशियनने. कारण सर्वात म्हणजे सेन्सिटिव्ह प्रश्न असतो तरुणांना खोटं बोलून लुभावणे, त्यांना खोटी स्वप्न दाखवणे आणि ती पूर्ण नाही नेणे, फ्रस्ट्रेशन्समध्ये जातात. तुम्ही स्वतः बेरोजगार जेव्हा राहता ना तुलना करून बघा की एखाद्या पॉलिटिशियनने तुम्हाला खोटं आश्वासन दिलं आणि 5 वर्षामध्ये तुम्हाला काहीच त्यांनी दिलेलं नाही, काय तुमचं मत राहणार त्याच्याविषयी? म्हणून पॉलिटिशियन्स लोकांचा रोजगारीशी काही संबंध येत नाही. म्हणजे याच्यासाठी आमदारांचा, जर तो आमदार मंत्री झाला, मुख्यमंत्री झाला, तर मग काही करता येईल. म्हणजे त्यांच्या हातात ती जी शासनाची प्रक्रिया राहते इंडस्ट्रियल, पण तुमचं सरकार आहे, तुम्ही काय प्रयत्न? आमच्या सरकारला सांगेल आम्ही की जास्तीत जास्त नागपूर शहरामध्ये मिहानला पोटेन्शिएट करा, ज्याही इंडस्ट्रियल एरिया राहतील त्यांना पोटेन्शिएट करा. इकडे तिकडे बेरोजगारी म्हणजे बेरोजगार लोक अन्य शहरामध्ये शिफ्ट होत आहेत तर त्यांना स्थानिक स्तरावरच रोजगार मिळावा
यासाठी आपण प्रयत्न करावे. आणि शिकल्या सवरलेल्या लोक म्हणजे बेरोजगार युवकांनाही माझे सांगणे आहे, युवतींना सांगणे आहे की तुम्ही आता ट्रॅडिशनल एज्युकेशन घेणं बंद करा, तुम्ही टेक्निकल एज्युकेशन घ्या, जेणेकरून तुम्हाला निश्चितपणे रोजगार मिळेल. जग बदललेलं आहे, आता MA BA BCOM वगैरे MSc BSc घेऊन काही फायदा नाही आहे. हे सर्व लोक ह्या श्रेणीतले बेरोजगार आहे, परंतु ज्यांना रोजगार पाहिजे तर त्यांनी ITI ट्रेनिंग घेतलेलं आहे, 6 महिन्याचं असेल, 1 वर्षाचं असेल, त्यांना लवकर रोजगार मिळतो. कारण आता इंडस्ट्रियलायझेशन झालेलं आहे या देशाचं, देश प्रगतीकडे निघत आहे. तर अशा वेळेस की नाही जे इंडस्ट्रियल इक्विपमेंट हँडल करण्यामध्ये असे कोर्सेस शिकणारे लोकांना रोजगार आजही मिळू शकतो. बेरोजगारी असं काही नाही की त्यांना रोजगार मिळणार नाही, पण त्यांना ज्या कंपनीला जे व्यक्ती हवा आहे तर त्या व्यक्तीला तसं शिक्षण हवं आहे ना. ते शिक्षणवाले लोक आता मेट्रोमध्ये आम्हाला रोजगार द्या रोजगार म्हणतात. आता ज्यांनी मेट्रो रेल्वे चालवण्याचं कधी ट्रेनिंगच घेतलेलं नाही, तर मग त्या BCOM 10वी नापास 12वी पास अशा लोकांना मेट्रो रेल्वे चालवायला द्यायची का? त्याचं टेक्निक त्यांना समजलं पाहिजे, इंजिन कसं राहते, काय राहते. गार्डही म्हटलं तर त्याला तो कॉमर्स एरियातला तो ग्रॅज्युएट असला पाहिजे. आता 10वी 12वी वाले लोक आमच्याकडे रिझ्युम घेऊन येतात आणि ते म्हणतात की आम्हाला ड्रायव्हरची नोकरी द्या, गार्डची नोकरी द्या, तिकीट कलेक्टरची नोकरी द्या, असं नाही राहत. 12वीपर्यंत तर रोजगार आजकाल आता अशक्य झालेला आहे, पण टेक्निकल एज्युकेशन घेणाऱ्यांना रोजगार. किती मोठं आव्हान वाटतं नितीन राऊतला टक्कर? काहीच आव्हान नाही. नितीन राऊतचं आव्हान संपुष्टात आलेलं आहे. संपलं, 20 वर्ष दिले जनतेने, खूप झालं म्हणजे त्यांना काम करण्याची संधी देऊन. आता ते तसेही वयानं म्हातारे झालेले आहेत आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा म्हातारे झालेले आहेत. आता लोक तर म्हणतात की त्यांना रिटायर्ड करा, तर मी त्यांना रिटायर्ड पॉलिटिशियन कधी रिटायर्ड होत नसतो, तो मरेपर्यंत रिटायर्ड होत नसतो, पण मी त्यांना रिटायर्ड वगैरे करणार नाही, परंतु लोकच त्यांना रिटायर्ड करणार आहे, मी काय करू. काय आव्हान असेल शेवटलं तुमचं उत्तर नागपूरच्या जनतेला? आव्हान काहीच नाही, सर्व आव्हानं संपुष्टात आली. आम्ही निवडून येतो आहोत आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये की नाही महायुतीचं सरकार बसवत आहे, काही आव्हानं नाही आहेत आमच्याकडे. जनता जी आहे यांच्या काँग्रेसमुळे की नाही खोट्या नॅरेटिव्हमुळे चुगल्या करण्यामुळे भीती दाखवतात हे बोधो लोकांना, संविधान बदलणार आहे, आरक्षण खतम करणार आहे, तुमच्या गळ्यामध्ये गाडगन कमरेला फडा बांधणार आहे आणि मग तुम्हाला सर्व काही तुमच्या स्कॉलरशिप बंद करतील, नोकऱ्या बंद करतील. एवढं खोटं कितीक दिवस खोटं बोलणार? एकच एक काही नवीन खोटं बोलण्याचा काही फॉर्म्युला काढला पाहिजे. तेच ते कुठपर्यंत चालणार आहे? लांडगा आला रे लांडगा, एखाद्या दिवशी खरंच लांडगा येतो आणि शेळी पळून घेऊन जातो. आता त्यांचा लांडगा जो आहे ना, पहिले त्यांनी हूल उठवली, आता त्यांची शिकार होणार आहे. तर आपल्यासोबत होते उत्तर नागपूरचे भाजपचे उमेदवार मिलिंद माने सर. त्यांनी बेरोजगार युवकांसाठी एक फार चांगला संदेश दिला आहे की तेच ते एज्युकेशन न घेता टेक्निकल एज्युकेशन घ्या, जेणेकरून जे आहे बेरोजगार युवकांना रोजगार मिळेल. VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रीकर, नागपूर.